नमस्कार. माझं फर्मचं नाव आहे द शॉन ज्युनियर. मी गेल्या 7-8 वर्ष एक्झिबिशन्स करतोय. बट डील सोबत हा माझा फर्स्ट इव्हेंट आहे. आणि मी सांगू इच्छितो की इथं आल्यावर मी बघितलं की थिंग्स एवढे परफेक्ट मॅनेज आहे. तर त्यांनी स्टॉल्स वगैरे जे केलेत आणि डेकोरेशन जो केलं आहे तो खूप चांगला आहे. प्लस इव्हेंट्स ठेवले लोकांसाठी, फ्री गेम्स ठेवलेत लहान मुलांसाठी. मोस्टली एक्झिबिशन्समध्ये फ्री गेम्स वगैरे हा पार्ट कुठंच आम्ही अजून बघितला नाही आहे. त्यांनी ते टोटली फ्री गेम झोन ठेवले लहान मुलांसाठी. आणि जर तुम्ही गेम झोन सुद्धा बघितलं तर बरेच गेम्स आहे आणि खूप छान आहेत. प्लस उद्या लाईव्ह सिंगर असेल तर भरपूर गोष्टी त्यांनी एकदम रिझनेबल रेटमध्ये आमच्यासाठी ठेवलेलं आहे. आणि खरंच खूप छान व्यवस्था केलेली आहे.